जाग कांबळी. हे आता रस्तो रस्तो हो पडटा लोक कितकेशे आणि कोणा त्याची जाग घेयनात. होडक्यान हाडून हाडून माती घाल. माती घातलं तरी काय करिना ह्याचं. आणि हो रस्तो हो सामको कुपात जाल्लो हा. हेका कोणच बघिना हा ह्या रस्त्या. आणि लोक ती गाडीशी वयता आणि सामकेच एअरपोर्टार. आणि कोणच हेका हे गाडी हेका बघिना रस्त्याक ह्या. एअरपोर्टार इल्ले लोक इल्ले पडतात. इल्ले पडटात. एअरपोर्टार इल्ले सगळे पडटात गाडये. योग्य वावडो पोसना तो सामको आमच्या झरीर वयतलो असलो फाटीं. तो बाबडो बरो वाटावलो. मी असल्या ह्याच्या फुड्यान माझ्या फुड्यान पडलो तो त्याने गाडी उखलली आणि हेल्यान मागे सकल वता त्याला गळण दाखवायची. या गळणीसून पडलो. झर हा ती ह्याची झर आमची हा ते झरी पडलो. वयतलो असलो सामको 3 मीटर सुमार सकयला हा ती. सकयला. आणि कोण जाग घेणार येतो. कोण जाग घेईना ते गाडी ह्याचो रस्त्याचो. लक्ष घालपाचो हा बेगीन. पण करून द्या न्हू काहीतरी कोणय काही बाबडो कोणय बाबडो जावं रे पटाफटाने कामाक वयता. पण पडात नाल्यार बेश्टो ह्या न्हू त्रास न्हू. शॉर्टकट रोड म्हणून वचून वयतात. वयतात न्हू वयतात त्या काहीतरी रोडासून- करूंक न्हू कोणी ह्या खडपड.